नमस्ते. मी साबुदाण्याची खीर बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे अर्धा लिटर दूध आहे. 1 कप धुवून आहे ना साबुदाणे घेतले. धुतले ना किती फुगतात असे. म्हणजे पावणा वाटी घेतली की 1 वाटी होते. म्हणजे फुगून असे चांगले फुगतात धुतल्यानंतर. 1 वाटी झाले. त्याच्यानंतर आपल्याला गोड पाहिजे तेवढं गूळ घ्यायचं. मी 1 वाटी म्हणजे असे छोटे छोटे 3 तुकडे घेतले आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे हे अर्धा लिटरला आहे ना एवढं गूळ पाहिजे. हे घी आहे. आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे. हे काजू बदाम पिस्ता हे आपल्याला खिरीमध्ये टाकायचे आहेत बारीक करून. ही वेलची आहे. ही बारीक पूड करून घेणार आहे. आता मी पहिला दूध गरम करायला ठेवते आणि तुम्हाला दाखवते. हे गूळ आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे खिरीमध्ये टाकायला साबुदाण्याच्या. दूध आपण उकळायला ठेवायचं, फक्त आटवायचं नाही. फक्त उकळून म्हणजे गरम करून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना चांगलं गरम झालंय दूध. त्याच्यामध्ये साबुदाणे टाकून आहे ना आपण चांगले ढवळून घ्यायचे. हे साबुदाणे चांगले शिजायला द्यायचे, कारण ते शिजलेले नसतात. कारण भाजलेले म्हणजे हे साबुदाणे ना फक्त पाण्यातून धुतलेले असतात, शिजलेले नाहीत. म्हणून ते आता आपण चांगले शिजवायचे आहे. शिजले ना की चांगले ते फुलतात. हे साबुदाणे असे तुम्हाला असे दिसणार नाही सफेद. शिजल्यावर आहे ना ते पाण्यासारखे म्हणजे फुललेले दिसणार एकदम. मी तुम्हाला दाखवते. गॅस आहे ना बारीक करायचा, कारण दुधाला आहे ना पटकन वतून जातो. आणि आपण तिथेच थांबायचं बनवताना. गॅस मीडियम ठेवायचा. 2-2 मिनिटांनी 1-1 मिनिटांनी असं हलवत राहायचं एकदम. म्हणजे साबुदाणे आहे ना पूर्ण दुधामध्ये मिक्स होतात बघा. वरती पण असे दिसतात आहेत. ते आपण खीर बनवताना जवळच राहायचं, कारण ते दूध आहे ना पटकन वरती येतो. 5 मिनिटं झाली. आता तुम्हाला साबुदाणे पहिले दाखवते. हे बघा. आता साबुदाण्याचा कलर बघा कसा चेंज झालाय. म्हणजे ते शिजायला आले, ते अर्धे शिजले आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना गूळ टाकते. आता मी त्याच्यामध्ये गूळ टाकते. आता गूळ आहे ना आपल्याला पूर्ण ते शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यातून हे खडे आहे ना छोटे छोटे गुळाचे, हे पिघलले ना मग आपली खीर तयार होईल. मग आपण वेलची टाकायची, 1 चमचा घी, मग कंप्लीट होणार. आपण थोडा गॅस आहे ना मीडियम ठेवते. आणि आपण जवळच राहायचं, कारण ते हलवत राहायचं, वरती वतून जातं पटकन. आता त्याच्यामध्ये 1 मिनिटांनी हे सर्व ड्रायफ्रूट टाकायचं, कारण ते पण गुळाबरोबर शिजून येतो. हे खास उपवासासाठी आहे. कधी पण कोणता पण उपवास असेल ना तर अशी साबुदाण्याची खीर बनवायची. ही तुम्हाला खास मी श्रावणामध्ये खाण्यासाठीच ही खीर बनवली आहे. आणि याच्यामध्ये मी गूळ वापरलाय. तुम्ही साखर पाहिजे तर साखर पण वापरू शकता. गुळामुळे कलर पण एकदम मस्त होतो, छान होतो. आणि आता आपली खीर मस्त तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. वेलची बारीक चेचून टाकली आहे. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा घी टाकायचा. आता आपली मस्त खीर तयार झाली आहे साबुदाण्याची. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. खास उपवासासाठी आहे. कोणता पण उपवास असेल, संकष्टी वगैरे, तर तुम्ही अशी खीर बनवू शकता पटकन. आपली साबुदाण्याची खीर मस्त छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा मस्त. मी श्रावणासाठी खास करून दाखवली आहे, उपवासासाठी साबुदाण्याची खीर.